मी रोटेरियन डॉक्टर वंदना धाकतोडे. मी रोटरी क्लब ऑफ डोंबिवली डायमंड्स याची सदस्य आहे. हा रोटरी सर्व्हिस मंथ नोव्हेंबर इंटरनॅशनल रोटरी ऑर्गनायझेशनचा आहे. त्याच्यात डिस्ट्रिक्ट 3142 ठाणेचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर हर्ष मक्कोलजीने एक मोहीम ठेवली आहे, एंड थॅलेसिमिया. या प्रोजेक्टच्या अंतर्गत आम्ही एक डॉक्युमेंटरी बनवली आहे थॅलेसिमिया अवेअरनेसबद्दल, थॅलेसिमिया मायनर. ते तुम्हीही जरूर पहा. त्याच्याबद्दल माहिती घेण्यासाठी आम्ही उद्या BK बिर्ला कॉलेज कल्याणला जाणार आहोत. तिथे आम्ही थॅलेसिमिया मायनर अवेअरनेसचं मार्गदर्शन करणार सगळ्या मुलांना आणि 200 मुलांची फ्री टेस्टिंग देखील करणार. त्याच्यात HB इलेक्ट्रोफोरेसिस मार्फत त्यांना थॅलेसिमिया मायनर आहे की नाही हे आपल्याला कळेल आणि जसं जसं हे डिटेक्ट होईल तर पुढच्या पिढीला ही बिमारी न होण्यासाठी आमची जी मोहीम आहे ते आम्ही साध्य करू. धन्यवाद.